बायकून बोलायला जावा तर माय नीट बोलत नाही, आणि मायकून बोलायला जावा तर बायकू भाकरवाडी. लय त्याच्या मधल्यामध्ये झुरत आहे पोरग ते. बायकूची बाजू जर घेतली रे बाबा, आई तुला काय करायचं का? हा तू बी अशीच आहेस, जर मला माहिती तुझी चूक आहे. असं जर पोरग म्हणलं रे बाबा, माय तर हातात हलकीच घेती बघा, हलकीच घेणार. गावातच हौसा काकू आमचा पप्या बैल झाला, बैल बैल बैल. कुठं बी सांगत बसणार चार आमचा पप्या का असा होता का काय. शब्दाच्या पुढं नव्हता माझ्या, शब्दाच्या ह्या केर सुनीनं आमचा पप्या बिघडून टाकला. बायकून बोलायला जावा तर माय नीट बोलत नाही, आणि मायकून बोलायला जावा तर बायकू भाकरवाडी. लय त्याच्या मधल्यामध्ये झुरत आहे पोरग ते. बायकूची बाजू जर घेतली रे बाबा, आई तुला काय करायचं का? हा तू बी अशीच आहेस,